Today we will continue our next lecture with the chapter number 13, Organism and Population. Previously we discussed about the organism, abiotic factors, and now we will continue this lecture topic with population in this lecture. Okay, so the first term, population. As we previously discussed, individuals of a species living in an area is known as population. Individuals of a species, एका स्पीसीजचे लिव्हिंग बीइंग्स जर एखाद्या एरियामध्ये राहणारे त्यांना त्याचं पॉप्युलेशन म्हणलं जातं. जसं एक एक्झाम्पल मी इथं मेन्शन केलेलं आहे, ऑल एलिफंट्स लिव्हिंग ॲन एरिया. एका एरियामध्ये राहणारे ऑल एलिफंट्स तो त्यांचा तिथला पॉप्युलेशन म्हणलं जाणार. हाऊ पॉप्युलेशन इज रिलेटेड विथ इकॉलॉजी अँड दॅट टर्म इज population ecology. Population and ecology are linked in biology because population means which factor of ecology? Biotic factors. Because we are discussing about the living beings, that's why this term population ecology is used. Okay. Population attributes. We will start the point. Attributes. Attributes means characteristics. Characteristics of population. First, this term demography. Demography is the study of human population according to quantity and statistical aspects is known as demography. म्हणजे ह्युमन पॉप्युलेशनची स्टडी करणं ह्याला डेमोग्राफी म्हणलं जातं आहे. डेमोग्राफी हा शब्द गुलियर्ड नावाच्या सायंटिस्टने दिलेला. गुलियर्ड इन 1835 coined the term demography. Demography means study of human population. Okay. You know this term census. Census ज्याला आपण जनगणना असा शब्द मराठीमध्ये वापरतोय. हे प्रत्येक 10 वर्षामध्ये होते. दर 10 वर्षांनी त्या कंट्रीमध्ये सेन्सस केलं जातं आहे, जनगणना केली जाते. हायेस्ट पॉप्युलेशन पॉप्युलेटेड कंट्री इज चायना. इंडिया इज द सेकंड लार्जेस्ट कंट्री इन विच द पॉप्युलेशन इज हायेस्ट. फर्स्ट नंबर चायनाचा आहे, दुसरा नंबर इंडियाचा आहे अकॉर्डिंग टू पॉप्युलेशन. आणि लोवेस्ट पॉप्युलेशन सगळ्यात कमी पॉप्युलेशन आहे एक छोटीशी कंट्री जिचं नाव आहे व्हॅटिकन सिटी, जिथं लोवेस्ट पॉप्युलेशन मेन्शन केलं गेलं आहे. ओके. देन द ॲट्रिब्यूट्स मीन्स कॅरेक्टरिस्टिक्समध्ये नेक्स्ट पॉईंट आपण स्टडी करायला लागलो आहे नॅटॅलिटी. नॅटॅलिटी मीन्स बर्थ रेट. होणाऱ्या जन्मचं कॅल्क्युलेशन करणं म्हणजे किती बर्थ झाले त्या पर्टिक्युलर एरियामध्ये, दॅट इज रेट ऑफ प्रोडक्शन ऑफ न्यू इंडिव्हिज्युअल इज कॉल्ड नॅटॅलिटी ऑर बर्थ रेट. बर्थ रेट इज कॅल्क्युलेटेड बाय दिस फॉर्म्युला. नंबर ऑफ बर्थ इन अ इयर डिवायडेड बाय मिड इयर पॉप्युलेशन. मिड इयर पॉप्युलेशन मीन्स जुलै ऑगस्टमधलं पॉप्युलेशन आणि which is multiplied by 1000. Okay, this is the simple formula for natality. Natality, birth rate. Then the next term is mortality. Mortality means death rate. Death rate, the number decreasing because of the death is called mortality. Mortality, the same formula, number of death in a year upon mid-year population multiplied by 1000. This is mortality. Natality is birth rate. Mortality is death rate. The next term in characteristics is growth rate. Growth. किती पॉप्युलेशन एका सर्टन टाईममध्ये वाढलं त्या जागेवरचं त्याला ग्रोथ रेट म्हणलं जाणार. कसं फाइंड आउट केलं जातं आहे तर नॅटॅलिटी म्हणजे झालेली बर्थ मायनस डेथ
इन अ युनिट टाईम. एका सर्टन टाईम पिरियडमध्ये बर्थ मायनस डेथ जर केलं गेलं तर त्या पॉप्युलेशनची ग्रोथ रेट ही कॅल्क्युलेट केली जाते. ॲब्सोल्यूट नॅटॅलिटी अँड ॲब्सोल्यूट मॉर्टॅलिटी आणि तसंच रिअलाइज्ड नॅटॅलिटी अँड रिअलाइज्ड मॉर्टॅलिटी असे 2 शब्दांचा उल्लेख केला जातो आहे. ॲब्सोल्यूट नॅटॅलिटी अँड ॲब्सोल्यूट मॉर्टॅलिटी म्हणजे ॲब्सोल्यूट हा शब्द कधी वापरला जाणार आहे, जेव्हा बर्थ किंवा डेथ ह्यांचे काउंटिंग कधी होणार आहे, अंडर आयडियल कंडिशन. आयडियल कंडिशन्स म्हणजे काय, तर लॉट ऑफ food is available, all the medicinal facilities are available, climatic factors are favorable, no competition for food, shelter and reproduction. In this ideal condition, the rate of birth and rate of death is called absolute. This term is used, absolute. But absolute is not a realistic natality or mortality because we know all the climatic factors are not always favorable. No? Then the next term, just observe here, realized natality and realized mortality. रिअलाइज्ड म्हणजे रिअल ॲक्च्युअल परिस्थिती काय आहे ह्याचं कॅल्क्युलेशन करणं बर्थ आणि डेथचं ह्याला म्हणलं जाणार रिअलाइज्ड नॅटॅलिटी अँड रिअलाइज्ड मॉर्टॅलिटी. रिअलाइज्ड मीन्स अंडर एन्व्हायरमेंटल प्रेशर. अंडर एन्व्हायरमेंटल प्रेशर ह्याचा अर्थ काय, तर कॉम्पिटिशन फॉर फूड, शेल्टर अँड रिप्रोडक्शन, अवेलेबल रिसोर्सेस ह्या सगळ्या किती आहेत त्याच्यावर जेव्हा बर्थ आणि डेथ रेट डिफाईन होते तेव्हा त्याला रिअलाइज्ड असा शब्द वापरला जातो. द नेक्स्ट ॲट्रिब्यूट ऑफ पॉप्युलेशन इज डेन्सिटी. डेन्सिटी हा शब्द ओळखीचा आहे तुम्हाला. डेन्सिटी म्हणजे काय, द टोटल नंबर ऑफ इंडिव्हिज्युअल्स विच आर प्रेझेंट इन युनिट एरिया. एका सर्टन एरियामध्ये किती नंबर ऑफ इंडिव्हिज्युअल्स प्रेझेंट आहेत त्याला म्हणलं जाणार डेन्सिटी ना. ओके, डेन्सिटी इज इन्फ्लुएन्स बाय. डेन्सिटीवर ह्या 2 गोष्टींचा फरक पडतो, इमिग्रेशन अँड इमिग्रेशन. व्हॉट इज दिस 2 टर्म? दिस आर द टाईप्स ऑफ मायग्रेशन. मायग्रेट होणं हे कालच्या कन्सेप्टमध्ये पण होतं. आपण सायबेरियन बर्ड्सचं एक्झाम्पल घेतलेलं होतं. तसंच हा शब्द परत एकदा इथं रिपीट होतो आहे, मायग्रेशन. जस्ट ऑब्झर्व द डिफरन्स ऑफ दिस 2 स्पेलिंग्स, EMI आणि IMMI. इमिग्रेशन, इमिग्रेशन. प्रोनाऊन्सिएशन दोन्हीचं सारखंच आहे, बट EMI ह्या स्पेलिंगचा अर्थ आहे एका पर्टिक्युलर पॉप्युलेशनला सोडून, त्या जागेला सोडून दुसरीकडं जाणं. म्हणजे जसं आजकाल आपण ऑब्झर्व करतो आहे, गावातले विलेजमधले लोक सिटी प्लेसेसला मायग्रेट होणं, तिकडं जाणं, म्हणजे मग त्या विलेजची पॉप्युलेशन काय होणार, कमी होणार. दॅट मीन्स इमिग्रेशन काय करतो आहे, तर पॉप्युलेशन कमी करतो आहे. दुसरा शब्द आहे इमिग्रेशन. द सेम प्रोनाउन्सिएशन, बट व्हॉट इज द मिनिंग, इंडिव्हिज्युअल्स कम इन दॅट पॉप्युलेशन. म्हणजे एखाद्या एरियामध्ये नवीन लोक येऊन राहणं. जसं आत्ताच इथे एक एक्झाम्पल बघितला की विलेजमधले लोक सिटीला मूव्ह व्हायला लागलेत, म्हणजे विलेजचं पॉप्युलेशन कमी व्हायला लागलं आहे आणि मग दुसरीकडं सिटीचं पॉप्युलेशन वाढायला लागलं आहे. मग त्या सिटीचं पॉप्युलेशन वाढणं म्हणजे त्या जागेवर कोणतं मायग्रेशन झालं, तर इमिग्रेशन. IMMI. दिस इज द डिफरन्स बिटवीन दिस 2 टर्म्स. EMI इमिग्रेशन हा डिक्रीज करतो आहे पॉप्युलेशन. IMMI इमिग्रेशन हा इन्क्रीज करतो आहे पॉप्युलेशन. ह्या दोन्ही इमिग्रेशन हे शब्द कशाचे आहेत, तर दोन्हीचं पण बेसिक टर्म आहे मायग्रेशन, म्हणजे एक जागा सोडून दुसरीकडं जाणं. ओके, देन द नेक्स्ट इज 6 रेशो.
सेक्स रेशो मीन्स वॉट? द मेल अँड फिमेल ह्या इंडिव्हिज्युअल्सचं काउंटिंग होणं, मेजरमेंट ऑफ द रेशो ऑफ मेल अँड फिमेल इन एनी पर्टिक्युलर एरिया इज कॉल्ड सेक्स रेशो. मेल आणि फिमेलचं रेशो इक्वल असणं, जसं आपण इथं दाखवलं आहे 1:1 असणं, ही आयडियल सिच्युएशन आहे. आणि ह्या आयडियल सिच्युएशनला म्हणलं जातं आहे ESS. व्हॉट इज द फुल फॉर्म ऑफ ESS? इव्होल्युशनरी स्टेबल स्ट्रॅटेजी. इव्होल्युशनरी स्टेबल स्ट्रॅटेजी कधी शब्द वापरला जाणार आहे? जेव्हा मेल आणि फिमेल दोन्हीचे पण नंबर इक्वल असतील एखाद्या पॉप्युलेशनमध्ये, तेव्हा त्याला शब्द वापरला जाणार ESS. इव्होल्युशनरी स्टेबल स्ट्रॅटेजी. ओके, दिस इज सेक्स रेशो. इन इंडिया, व्हॉट इज द सेक्स रेशो? सेक्स रेशो कसं काउंट केला जातं आहे? तर सेक्स रेशो काउंट केला जातं आहे फॉर एव्हरी 1000 मेल हाऊ मेनी फिमेल्स आर देअर. इन इंडिया फॉर एव्हरी 1000 मेल फिमेलचे नंबर आहेत 924. इन महाराष्ट्र the total number of male per 1000 male females number at 929. In Haryana, which shows the lowest sex ratio, means जिथं per 1000 male च्या अकॉर्डिंग ओनली 877 फिमेल्सचे नंबर आहेत. म्हणजे मेल आणि फिमेलच्या रेशोमध्ये फिमेलचे नंबर खूप कमी आहे, म्हणून त्याला लोवेस्ट सेक्स रेशो असणारा स्टेट म्हणलं जाणार हरियाणा. बट इन नेक्स्ट पॉईंट केरला, इट शोज हायेस्ट सेक्स रेशो. कसं? तर पर 1000 मेलच्या सोबत किती फिमेल आहेत? 1084. म्हणजे फिमेलचा नंबर मेलपेक्षा जास्त आहे, तेव्हा त्याला म्हणलं जाणार हायेस्ट सेक्स रेशो, विच इज इन केरला. इन हरियाणा इट इज लोवेस्ट सेक्स रेशो. इन महाराष्ट्र 1000 मेल अँड फिमेल 929चा रेशो. इन इंडिया पर 1000 मेल and female 924 females are present. Students, just observe, these points are very important points for our MCQs in competitive exams. Okay, this is sex ratio. So from first point, let we revise this. Population means individuals of species living in an area. Population and ecology both are related or linked. That's why it is called population ecology. पॉप्युलेशनचे कॅरेक्टरिस्टिक्स म्हणजे ॲट्रिब्यूट्स काय काय? तर पहिला शब्द त्याच्या स्टडीला म्हणला गेला आहे डेमोग्राफी. दुसरा शब्द तिथं आपण सांगितला सेन्सस, जो प्रत्येक 10 वर्षानंतर होतो आहे, है ना. आणि त्याच्या सोबतच काही इथं MCQsचे पॉईंट्स पण आपल्याकरता इम्पॉर्टंट आहेत. हायेस्ट पॉप्युलेटेड कंट्री, लोवेस्ट पॉप्युलेटेड कंट्री, इंडियाचं पॉप्युलेशन. देन इन नेक्स्ट slide we discuss about natality means birth rate, mortality means death rate, growth rate means ग्रोथ त्या पॉप्युलेशनमध्ये कशी कॅल्क्युलेट केली जाते आहे, तर बर्थ रेट मायनस डेथ रेट इन अ सर्टन टाईम पिरियड. देन ॲब्सल्यूट ह्या शब्दाचं सांगितलं अर्थ, जेव्हा कुठल्याही प्रकारचं कॉम्पिटिशन लिव्हिंग बिईंग्समध्ये नाही आहे त्यावेळेस बर्थ आणि डेथ ह्याला कॅल्क्युलेट करणं ॲब्सल्यूट म्हणलं जाणार, जो की एक हायपोथेटिकल कन्सेप्ट आहे. ॲक्च्युअली असं नसतं आहे. मग रिअलाइज्ड म्हणजे काय सांगितलं, ॲक्च्युअल रिअलमध्ये काय व्हायला लागलं आहे, तर ड्युरिंग दिस ऑल दिस एन्व्हायरमेंटल फॅक्टर्स इफेक्ट अँड विथ the pressure of competition, the birth and death rate is called realized. Then we discuss about the density. Density म्हणजे सांगितलं एका युनिट एरियामध्ये राहणाऱ्या इंडिव्हिज्युअल्सचे नंबर, आणि त्या डेन्सिटीला इन्फ्लुएन्स म्हणजे अफेक्ट करणारे
दोन टाईपचे मायग्रेशन, इमिग्रेशन जो डेन्सिटी कमी करतो आहे, आणि इमिग्रेशन द अनदर सेम प्रोनाऊन्स टर्म विच इन्क्रीज द पॉप्युलेशन. EMIचा अर्थ सांगितलं एखादा एरिया सोडून बाहेर जाणं, आणि IMMI ह्या इमिग्रेशनचा अर्थ सांगितलं त्या पॉप्युलेशनमध्ये येऊन जोडलं जाणं इंडिव्हिज्युअल्स. Then we discuss about the sex ratio. Sex ratio means मेल आणि फिमेल ह्यांचे नंबर्स आणि आयडियल सिच्युएशनला म्हणलं जातं आहे इव्होल्युशनरी स्टेबल स्ट्रॅटेजीज. ॲज वेल ॲज वी डिस्कस सम इम्पॉर्टंट पॉईंट्स फॉर MCQs लाईक इन इंडिया सेक्स रेशो, महाराष्ट्र, हरियाणा आणि केरला. ह्याच्यामधले सेक्स रेशोज इथं आपण आजच्या लेक्चरमध्ये डिस्कस केलेले आहेत. थँक्यू.